फ्रेंड नमस्कार. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत स्लिंग फॅन. हा माझ्याकडे तुम्ही स्लिंग फॅन पाहू शकता. हा स्लिंग फॅन स्टार्टर आहे. तर याला आपण कनेक्शन करणार आहोत. तर हे कनेक्शन मी कसं करणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला समजणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कनेक्शन जर केलं तर फॅन आपला खराब होणार नाही. तर हे पाहू शकता आपण ही कॉईल. तर याला आपण आता लीड कनेक्शन करणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. चला. तर बघा आता आपण आपल्याला लागणार आहे एक लीड वायर. त्यासाठी आपल्याला स्लीव लागणार आहे. हे पहा मी आता लीड वायर घेतली, एक रेड कलरची एक चॉकलेटी कलरची. तर एक स्लीव घेतलेला आहे. आपल्या स्लीव पण लागणार आहे. पहिले आपण वायरचं इन्सुलेशन काढून घेऊ. त्याच्यानंतर आपण शॉपच्या साहाय्याने आतमध्ये टाकून वायर लीड वायर आपली बाहेर काढून घ्यायची. बघा बाहेर काढल्याच्या नंतर मी एक PVC पाईप घेतलेला आहे छोटा, जेणेकरून आपण लीड वायरमध्ये टाकायचं आहे. कारण बॉडी गरम झाल्याच्यानंतर आपली लीड गरम होणार नाही, त्यासाठी आपण टाकून घेतलेलं आहे. तर आता मी लीड कनेक्शन मारणार आहे. व्हिडिओ व्यवस्थित पहा तर तुम्हाला समजणार आहे मी कशा पद्धतीत लीड कनेक्शन केलेलं आहे. चॉकलेटी वायर मी आतमध्ये लावणार आहे. त्यासाठी एक स्लीव घेतलेला आहे PVC. तर हा स्लीव मी घेतलेला आहे. मी माझ्या अंदाजाने कट करून घेणार आहे. मला जेवढा साईजचा हवा आहे तेवढा आपण आपल्या हिशोबाने आपण कट करून घ्यायचा आहे. आपल्याला जेवढी साईज लागेल तेवढ्या साईजचा कट करा, जेणेकरून जास्त मोठाही होणार नाही. तर आता मी स्लीव वायरमध्ये टाकून घेत आहे. टाकून घेतल्याच्या नंतर तर ते लीड वाइंडिंगच्या तारेला मी गुंडाळून घेणार आहे. एक PVC प्लॅस्टिक स्लीव लावणार आहे, जेणेकरून आपण स्लीव जाळून घेणार आहे. नंतर ही वायर आपली तुटून येणार नाही. पहा, तर हे गुंडाळून घ्यायचे आहे आपल्याला. ही वायर आपण टाईट गुंडाळायची आहे. वायर खेचल्याच्या नंतर ओढून आपण ही लीड तुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. फिट टाईट करायचे व्यवस्थित. चांगल्या प्रकारे पिळून घेतलेले आहे. माझे एडे मारून झालेले आहेत. नंतर कट करून घेतले. आता हा स्लीव लब्बरचा स्लीव मी याच्यात लावणार आहे. आता हा स्लीव आपण जाळून घेणार आहे. याला गरम हीट देऊन आपण तो त्याच्यामध्ये घट्ट पॅक बसून राहणार आहे. हे पहा,
अशा पद्धतीने 4 आपले लीड वायर कनेक्शन करून झालेले आहेत. बघा मी कशा पद्धतीत केलेले आहे. सर्व प्रकारच्या वायरी सेम पद्धतीनेच आपण टाईट करून स्लीव वगैरे लावून कनेक्शन करायचं आहे. हा स्लीव मी लपरता यासाठी लावलेला आहे जेणेकरून आपली लीड जर ओढली गेली तर तुटणार नाही आहे. मी अशा पद्धतीने कनेक्शन केलेले आहे त्याच्यामुळे माझा फॅन आता खराब होणार नाही. आपण पण अशा पद्धतीने जास्त घरी करू शकता. नमस्कार. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल तर आता तुम्ही बघू शकता आपण कशा पद्धतीत आपण कनेक्शन केलेले आहे. तुम्ही पाहिलंच असेल तर तुम्ही अशा पद्धतीत जर कनेक्शन केलं तर आपला स्टेटर कधी खराब लवकर होणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीतच कनेक्शन करायचे. मी माझ्या पद्धतीने कनेक्शन केलेले आहे. तुम्ही पण तुमच्या पद्धतीने कनेक्शन करा. पण अशा टाईप जर कनेक्शन आपण जर केलं तर आपला स्टेटर कधी लवकर खराब होणार नाही. कस्टमरची आपला कंप्लेंट लवकर येणार नाही आहे. तर धन्यवाद तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा. साईडची बेल आयकॉनही दाबा जेणेकरून आपल्या पहिल्या व्हिडिओचा नोटिफिकेशन मिळून जाईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.